From the Unit 1, Globalization and Indian Society, today we are going to learn about the third unit, that is Impact of Globalization on Industry. गेल्या काही दिवसात आपण जेव्हा ग्लोबलायझेशन, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, त्याला LPG पॉलिसी असं म्हटलं जातं भारताची, न्यू इकॉनॉमिक पॉलिसी 1991 नंतरचा सगळ्यात मोठा भाग, याच्याबद्दल बघत होतो. आपण अनेक गोष्टी त्याबद्दल बघितल्या आणि आज आपण ग्लोबलायझेशनचा ओव्हरऑल इंडस्ट्रीवरचा इम्पॅक्ट बघणार आहोत. डेफिनेटली इंडियन इंडस्ट्रीज वरती वेगवेगळ्या प्रकारे ग्लोबलायझेशनचे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झाले. इफेक्ट्स ऑफ ग्लोबलायझेशन ऑन इंडियन इंडस्ट्री हॅज बीन व्हेरी पॉझिटिव्ह, though some industrial firms with the baggage of high cost, inefficient plants and processes inherited from the past because of closed economies, government dictated industrial policies and priorities had to face serious problems in the beginning. सुरुवातीच्या काळात पूर्वी ज्या ज्या प्रोसिजर होत्या, पूर्वी गव्हर्नमेंटचे जे जे रूल होते, त्यामुळे कुठेतरी इनएफिशियन्सी क्रिएट झाली होती, हाय कॉस्ट क्रिएट झाल्या होत्या आणि ते इन अ वे कुठेतरी सुरुवातीच्या काळात जेव्हा इकॉनॉमी ओपन केली गेली तेव्हा इंडस्ट्रीजना कठीण गेलं, कारण त्यांना खूप मोठी कॉम्पिटिशन फेस करायला लागली. बट सून मोस्ट ऑफ द इंडस्ट्रीज हॅव बिकम मोर अँड मोर एफिशियंट and customer focused and improved their international competitiveness in terms of costs, prices, products, quantity, quality and variety. या सगळ्याच बाबतीत आता ते छान इम्प्रूव्ह होतात. आता त्या इंडस्ट्रीज इंटरनॅशनल लेवलवरती कॉम्पीट करायला सहजच रेडी असतात. ॲटलीस्ट दे आर ट्राईंग टू बी मोर एफिशियंट, मोर क्वालिफाईड अँड मोर स्टँडर्डाइज्ड. The industrial growth has been very high and strong during the past decade because of globalization. Exports have increased tremendously. Indian industries are also expanding abroad. Foreign companies have substantially invested their investment in Indian industries. So असंच नाही झालंय की आपण फक्त आपल्या इंडस्ट्रीजना डेव्हलप केलंय, आपण आपल्या इंडस्ट्रीचं एक्सपान्शन हे परदेशांमध्ये केलं. परदेशातल्या कंपनीजना आपल्या ग्रोथमुळे अट्रॅक्ट करून आपण त्यांची इन्व्हेस्टमेंट हे आपल्या इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये करून घेतली, विच इज अ कमांडेबल जॉब. कारण जास्त इन्व्हेस्टमेंट झाली की तुम्ही टेक्नॉलॉजिकली जास्त डेव्हलप्ड होता आणि मग आपोआपच तुमची क्वालिटी आणि क्वांटिटी ऑफ प्रोडक्शन हे सुधारतं. वेजेस ऑफ इंडस्ट्रियल लेबर हॅज इन्क्रीज सबस्टन्शियली ॲज दे हॅव बिकम व्हेरी प्रोडक्टिव्ह. या काळात वेगवेगळे ट्रेनिंग आणि एक्सपर्टीजच्या माध्यमातून वर्कर्स जास्तीत जास्त एफिशियंट झालेत आणि त्यामुळे त्यांच्या वेजेस वाढल्यात. लॉकआउट, स्ट्राईक्स हे कमी झालेत आणि त्यामुळे इंडस्ट्रियल लेबर हॅपी असताना दिसतात. दोज हू कॅनॉट बी एफिशियंट past their prime age and cannot adjust themselves in the modern methods and processes have been retired and very attractive voluntary retirement schemes, VRS. ज्यांना कुठेतरी कम्प्युटरायझेशन होताना किंवा मॉडर्न टेक्नॉलॉजीशी हँडल करताना कठीण जात होतं, त्यांना व्हॉलंटरी रिटायरमेंट स्कीम्सच्या माध्यमातून चांगलं पॅकेज देऊन रिटायर होण्याची संधी देण्यात आली होती, कारण त्यांना कुठेतरी ऍडजस्ट व्हायला प्रॉब्लेम होतो. The trade unions are finding it difficult to influence the industrial workers into agitation because labor has started benefiting from positive fallout of globalization on the prosperity and the growth of industrial sector. So trade union हे इंडस्ट्रियल वर्कर्सना कुठेतरी त्यांचं कधी कधी असं होतं की स्वतःच्या फायद्याच्या साठी स्वतःचा फायदा लक्षात घेऊन ट्रेड युनियन्स कुठेतरी पॉलिटिकल विल पॉवरमुळे वर्कर्सना भडकवत राहतात, त्यामुळे सतत स्ट्राईक्स, लॉकडाऊन. पण कुठेतरी आज ग्लोबलायझेशनच्या जमान्यात कुठेतरी प्रॉस्पेरिटी आहे, ग्रोथ होते इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये, वेजेस पण चांगल्या प्रकारे वाढत आहेत आणि त्यामुळे जिथे हे सगळं होत आहे तिथे ट्रेड युनियन्सना वर्कर्सना भडकवणं हे
भडकावणं हे थोडंसं कठीण जात आहे आणि त्यामुळे वर्कर्स हे टॅलेंटेड आणि मेरिटस असल्यामुळे मेरिटरियस असं म्हटलं जातं त्याला, त्यांचं कंपन्सेशन चांगलं आहे आणि त्यामुळे त्यांना कुठेतरी सतत एजिटेट करणं, स्ट्राईक्स, लॉकडाऊन, सतत काहीतरी अस्वस्थता पसरवणं हे कठीण होतंय आणि आपोआपच त्यामुळे इंडस्ट्रीची ग्रोथ होते. सेव्हरल न्यू टाइप्स ऑफ इंडस्ट्रीज हॅव कम अप. Small scale industries of the past has फास्ट ग्रोथ इन टू मीडियम स्केल कंपनीज. सो जर असा विचार केला तर अनेक नव्या प्रकारच्या इंडस्ट्रीजची ग्रोथ झाली. आज काही दशकांपूर्वी आपण असं म्हणू शकत नव्हतो की स्क्रीन गार्ड्स, असा विचार करा की स्क्रीन गार्ड्स जिथे स्क्रीनच नव्हत्या काही 10-15-20 वर्षापूर्वी, तिथे आज आपल्या सगळ्यांकडे मोबाईल आहे, त्या सगळ्यांना स्क्रीन गार्ड्स असतात. बरोबर. म्हणजे ही एक नवीन इंडस्ट्री किंवा एक नवीन प्रोडक्ट लाईन सुरू झाली ना, ज्याच्यात तुम्हाला स्क्रीन गार्ड्स प्रोड्यूस करायला लागतात. ज्या पूर्वी स्मॉल स्केल इंडस्ट्रीज होत्या, आज ते बिगर स्केल इंडस्ट्रीज होत चालल्यात. लाईक पूर्वी कदाचित हेडफोन्स बनवणं हे अत्यंत कमी प्रमाणावर झालेलं काम असेल, एक 15-20 वर्षापूर्वी. फार लोकांना त्याची गरज नसेल. पण मला सांगा, तुमच्यापैकी किती जण असे आहेत की जे रोज हेडफोन वापरतात एकदा तरी? सांगा बरं मला. हात वर करा की जे रोज हेडफोन वापरतात. एक्झॅक्टली. म्हणजे तुम्ही बघितलं तर हे हात भरपूर सारे वर होतात आणि त्याचं कारण काय असतं, तुम्ही हात खाली करू शकता. त्याचं कारण काय आहे? कारण आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावरती नवीन प्रोडक्शन, नवीन गरजा ज्या निर्माण झाल्यात त्याच्या मागे आहोत आणि ते चुकीचंही नाहीये. आपोआपच त्या इंडस्ट्रीजची ग्रोथ तिथे होतीये. पूर्वी जर हेडफोन्स बनवणं हे स्मॉल स्केल इंडस्ट्रीकडे असेल, तर आता तिला मीडियम स्केल किंवा लार्ज स्केल कंपनीमध्ये कन्व्हर्जन होत असेल. Incidence in industrial sickness has gone down drastically. The industrial workers are becoming richer, following increasing demand for and the wages of industrial labor resulting from liberalization and globalization. आता असं एक्सपेक्टेड आहे की लिबरलायझेशन आणि ग्लोबलायझेशनमुळे जास्त एव्हेन्यूज जिथे लोक काम करू शकतील, जास्तीत जास्त पैसे अर्न करू शकतील, असे एव्हेन्यूज, अशा पोझिशन्स ओपन झाल्या असतील आणि त्यामुळे इंडस्ट्रीजचा जो सिकनेस होता इथे कुठेतरी, ज्या इन्फंट इंडस्ट्रीज होत्या, ज्या तितक्या क्वालिफाईड नव्हत्या, एफिशियंट नव्हत्या, त्या आता एफिशियंट झाल्या आहेत. कारण त्यांना फॉरेन कंपनीज बरोबर कॉम्पिटिशन द्यायचे आणि त्यामुळे इंडस्ट्रीयल वर्कर्सना सुगीचे दिवस आलेत. असं ह्या सगळ्या ओव्हरऑल आपण जे पॉझिटिव्ह इफेक्ट्स ऑफ ग्लोबलायझेशन ऑन इंडियन इंडस्ट्रीज बघितले त्यात म्हटलं गेलंय. तुम्हाला याबद्दल काही सांगायचंय का किंवा ह्याबद्दल काही मेन्शन करायचंय का? ओके, लेट्स गो अहेड. निगेटिव्ह इफेक्ट्स ऑफ ग्लोबलायझेशन अँड इंडियन इंडस्ट्रीज. होपफुली तुम्हाला समजलं असेल की आतापर्यंत मी काय सांगितलं. तुम्हाला पॉझिटिव्ह इफेक्ट समजून आलेत? Yes, ma'am. Okay. Yes, Yes, ma'am. ma'am. Let's see the negative impacts. Rise in demand for labor and rise in wage rates leading to the some increase in cost. कारण डिमांड वाढतायत, त्याच्याबरोबर वेज रेट्स पण वाढतायत, त्यामुळे इंडस्ट्रीजमध्ये प्रोडक्शनची कॉस्टही काही प्रमाणात वाढतीये. आपोआप जर प्रोडक्शनची कॉस्ट वाढली तर ती कॉस्ट रिकव्हर करण्यासाठी आपल्याला जास्त प्राइसने विकायला लागतं आणि जास्त प्राइसने विकणं याचा अर्थ इन्फ्लेशन, मार्केटमध्ये भाववाढ होण्याची शक्यता असते. Second point, weakening power of trade unions over labor is emerging industries and growth sectors like IT, entertainment and mobile services, airlines, banking and insurance services. या सगळ्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्यामध्ये ट्रेड युनियन्सची विकनिंग होणारी पॉवर दिसून येते आणि जर खरंच गरज असेल तर या ठिकाणी ट्रेड युनियन्स वर्कर्ससाठी भांडू शकतील का? वर्कर्ससाठी कॉम्पन्सेशनसाठी, वर्कर्सच्या चांगल्या कंडिशनसाठी ते पुढे काहीतरी ऍक्टिव्हिजम करण्यासाठी ते पुढे येऊ शकतील का? असं कुठेतरी एक शंका निर्माण होते. टू मच कॉम्पिटिशन इन द मार्केट लीडिंग टू कंटिन्युअस प्रेशर ऑन रायझिंग प्रोडक्टिव्हिटी.
एनहान्सिंग कन्झ्युमर सर्व्हिस, इम्प्रुव्हिंग प्रोडक्ट क्वालिटी इन ऑर्डर टू सर्व्हाइव्ह. सो खूप जास्त, ज्याला कटथ्रोट कॉम्पिटिशन असं म्हटलं जातं. मार्केटमध्ये इतकी कॉम्पिटिशन आहे की आज तुम्ही आणि मी एखादी साबणाची इंडस्ट्री तयार करायचं ठरवलं, त्या साबण बनवणारी मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी, तर असं होईल की इतके साबण मार्केटमध्ये आहेत की आपल्याला आपला ब्रँड सेट करणं हा अत्यंत कठीण जॉब असेल. आणि त्यासाठी आपल्याला आपली प्रोडक्टिव्हिटी सतत वाढवायला लागेल, आपल्याला कन्झ्युमर बेस वाढवायला लागेल, आपल्याला कस्टमर बेस वाढवायला लागेल, आणि त्याच्या बरोबरीने आपली प्रोडक्ट क्वालिटी अत्यंत चांगली करून त्याचं जास्तीत जास्त प्रोडक्शन करणं आणि ते विकलं जाणं. म्हणजे फ्रॉम द प्लॅनिंग टू द सेलिंग ऑर इव्हन आफ्टर सेल सर्व्हिसेस, इतकं प्रेशर मेंटेन होतं, इतकं प्रेशर कॉम्पिटिशन मुळे मेंटेन होतं की त्याचा कुठेतरी इम्पॅक्ट डेफिनेटली इंडस्ट्रीवर होतो. सो या 3 पॉइंट नंतर पुढचे पॉइंट बघूया. व्हॉलंटरी रिटायरमेंट फॉर मेनी पब्लिक सेक्टर युनिट्स. काय झालं होतं की जे वर्कर्स किंवा जे पूर्वी काम करणारे लोक ज्यांच्याकडे अनुभव आहे, पण आज ते प्राईम एजमध्ये नाही आहेत, वर्किंग एजच्या, आणि त्यामुळे नवीन टेक्नॉलॉजी किंवा नवीन ज्याला म्हणतो आपण नवीन सिस्टीम हँडल करणं, हे कुठेतरी त्यांना कठीण होत होतं. आणि त्यामुळे पब्लिक सेक्टर युनिट्समध्ये खूप मोठ्या प्रमाणावर व्हॉलंटरी रिटायरमेंट्स लोकांना घ्याव्या लागल्या. टू मेनी सेल्स पर्सन चेसिंग कस्टमर. आपण बघू शकतो आपल्याला किती फोन येतात ऍडव्हर्टाइजमेंटचे. त्याच्यानंतर आपल्याला कितीतरी लोक जर बाहेर गेलेत तर पॅम्पलेट वाटताना दिसतात. मॉलमध्ये तर आपल्याला इतक्या मोठ्या प्रमाणावर सेल्स पर्सन. बाय द वे, तुम्हाला आठवतंय का तुम्ही कधी मॉलमध्ये इतक्या लवकर गेलेलं? मला तर असं वाटतंय की एजेस झालेत आणि आय हॅव नॉट बीन देअर, कारण या सगळ्या रूल्स आणि रेग्युलेशनमुळे. सो हॅव यू बीन इन रिसेंट लाईक 2-3 months? एनिबडी? मला सांगा तरी मॉल कसे दिसतायत आतून. नो? नोबडी? सॅड, राईट? आय एम नॉट टेलिंग की मॉलमध्ये जाणं गरजेचं असतं. आय एम टेलिंग की असं लक्षातच येत नाहीये की लाईक इट इज टेकिंग अ लॉट ऑफ टोल ऑन अवर सेल्फ. आपण कितीतरी वेगवेगळ्या गोष्टी केल्या नाहीयेत असं म्हणता येईल. सो टू मेनी कार्स ऑन द रोड अँड ट्रॅफिक कंजेशन. कारण आपल्याला एक नवीन लिव्हिंग स्टँडर्ड मेंटेन करायचं आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट ही गरजेची गोष्ट झाली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ट्रान्सपोर्टेशनसाठी कार्स, स्कूटर्स, बाईक्स यांची वापर केला जातोय. पब्लिक ट्रान्सपोर्ट कुठेतरी कमी पडतंय आणि त्यामुळे ट्रॅफिक कंजेशन, ट्रान्सपोर्ट प्रॉब्लेम्स आहेत. ग्रोथ ऑफ कन्झ्युमरिझम, म्हणजे कुठेतरी फक्त ग्राहकाला समोर ठेवून त्याच्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणावर सगळ्या गोष्टी वापरल्या जातात की त्याच्यासाठी एवढी सगळी मोठी सिस्टीम तयार केली जाते की त्या प्रकारात कधी कधी क्लायंट हा देव मानला जातो. क्लायंट ॲज इन कन्झ्युमर हा देव मानला जातो. आणि मग मागे त्याच्यासाठी काम करणाऱ्या वर्करला कधी कधी थोडीशी अमानुष वागणूक मिळू शकते किंवा थोडीशी अनफेअर ट्रीटमेंट मिळू शकते. देन इन्स्टॅबिलिटी इन प्रॉफिट्स ड्यू टू टू मच ऑफ चॉईस अमंग कस्टमर्स. कस्टमर्समध्ये भरपूर सारा चॉईस अवेलेबल असल्यामुळे ते कुठल्याही प्रकारचं प्रोडक्ट चूज करतील हे सांगणं कठीण होतं. कधी कधी डिमांड फोकास्ट करणं हे थोडंसं कठीण होतं आणि त्यामुळे प्रॉफिट्स हे इनस्टेबल राहतात. शॉर्टेज ऑफ पॉवर अँड इन्फ्रास्ट्रक्चर अफेक्टिंग इंडस्ट्रियल एक्सपान्शन. जिथे इंडस्ट्रियल एक्सपान्शन होत आहे तिथे नॉट नेसेसरीली प्रत्येक वेळी नीट प्रकारचं एक इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना मिळत आहे. कधी कधी पॉवर शॉर्टेजमुळे प्लांट्स बंद राहत आहेत, आयडल राहत आहेत. सो कुठेतरी इन्फ्रास्ट्रक्चरल इनएफिशियन्सी पण दिसून येते. क्लोजर टू द इनएफिशियंट युनिट्स सप्लाइंग कॉस्टली प्रोडक्ट्स अँड लॉस ऑफ जॉब्स. जी युनिट्स ही इनएफिशियंट आहेत, मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स, त्यांचा जो सप्लाय आहे तो कॉस्टली होतो आणि त्यामुळे आपोआपच कमी सप्लाय होतो. कमी सप्लाय असेल तर आपल्याला कमी प्रोड्यूस करायला लागेल. कमी प्रोड्यूस करायचं असेल तर कमी लोकांना जॉब लागेल. म्हणजेच आपल्याकडे पूर्वी जर माझ्याकडे 10 वर्कर असतील आणि माझा सप्लाय कमी झाला तर कदाचित आता मी 5च वर्करना काम देईन. म्हणजेच उरलेल्या 5 लोकांना मात्र जॉबवरनं काढून टाकण्यात येईल. सो दॅट इज काइंड ऑफ नॉन हेल्दी थिंग इन इकॉनॉमी अँड इन सोसायटी ऑल्सो. Problems dealing with uncertainty in the international market in terms of demand, supply and prices. So कुठेतरी मार्केटमध्ये, because there are too many players playing in the market, there are too many factors affecting every action in the market, and that's why we can say that in international market
द डिमांड, सप्लाय, प्राइजेस या टर्म्समध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अनसर्टन्टी असते, मोठ्या प्रमाणावर स्पेक्युलेशन्स चालू असतात आणि त्यामुळे मार्केटचा कुठेतरी इक्विलिब्रियम किंवा मार्केटमध्ये ज्या स्टॅबिलिटी असणं गरजेचं असतं ती कधी कधी ढासळण्याची शक्यता असते. सो हे निगेटिव्ह इम्पॅक्ट आहेत इंडस्ट्रियलायझेशनवर होणारे ग्लोबलायझेशनचे. मी तुम्हाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इम्पॅक्ट सांगितले, इफेक्ट सांगितले. सो तुम्हाला ते लक्षात आलेत का? Yes, ma'am. ओके. सो लेट्स, तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकता. ओके. मला माहिती आहे कधी कधी एक्साइटमेंटमुळे माझ्यातला असं म्हणू की थोडासा जागा झालेला इकॉनॉमिस्ट एकदम जास्त चवताळून उठतो आणि मी कधी कधी जास्त टेक्निकल टर्म्स मध्ये बोलायला जाते. तुम्हाला जर ते लक्षात येत नसेल तर तुम्ही मला ते सहजच सांगू शकता. आय विल ट्राय टू मेक इट लेस इकॉनॉमिकल अँड मोर लाईक इन अ लेमन्स टर्म्स. ओके. सो तुम्हाला जर असं वाटत असेल की मॅडम लिटल बिट कॉम्प्लिकेटेड, सो प्लीज तसं मला सांगा. मी प्रयत्न करते की मी तसं करणार नाही. सो एम्प्लॉयमेंट सेक्टरमध्ये किंवा असं म्हणू की एम्प्लॉयमेंटच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणावर चेंजेस झालेत ग्लोबलायझेशन नंतर. अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अनएम्प्लॉयमेंट घडून आली. का? अनऑर्गनाइज सेक्टर म्हणजे असे सेक्टर एम्प्लॉयमेंटचे जिथे कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नाहीये, जिथे कोणत्याही प्रकारे ऑर्गनाइज्ड ऍक्टिव्हिटी लेबर्ससाठी होत नाही, ट्रेड युनियन नाहीयेत. एम्प्लॉयमेंट इन अनऑर्गनाइज सेक्टर इन इंडिया इज क्वाईट लार्ज. ॲग्रिकल्चर, मायनिंग, मॅन्युफॅक्चरिंग, कन्स्ट्रक्शन, ट्रेड, ट्रान्सपोर्ट, इव्हन ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन गव्हर्नमेंटकडून जॉबसाठी होत नाही, ते सगळे सेक्टर अनऑर्गनाइज सेक्टर म्हणून ओळखले जातात. इवन द टीचर्स हु आर इन अनएडेड कॅटेगरी, इन अ वे ज्यांना गव्हर्नमेंटकडून पगार मिळत नाही तर त्या त्या संस्थांकडून पगार मिळतो, हे सगळे शिक्षक सुद्धा अनऑर्गनाइज सेक्टरमध्येच येतात. सो इन अ वे म्हणजे शिक्षक हा आणखीन एक मुद्दा झाला. पण असे म्हणजे असं नाहीये की फक्त वर्कर्स म्हणजे बिल्डिंगमध्ये काम करणारे कामगार, नंतर फॅक्टरीमध्ये काम करणारे कामगार, असं काही त्याचं हे नाहीये. तर ओव्हरऑल विचार केला तर कुठल्याही सेक्टरमध्ये जिथे रजिस्ट्रेशन नाहीये तिथे अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये वर्कर्स आहेत. आणि the only important motive of all the private companies is always to earn profit. आणि हा प्रॉफिट अर्न करण्यासाठी कंपनीला कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमीत कमी असणं गरजेचं असतं. इट इज ओनली पॉसिबल टू यूज लेटेस्ट टेक्नॉलॉजी, मोर कॅपिटल इन्व्हेस्टमेंट, ऑटोमेशन ऑफ नंबर ऑफ प्रोसेसेस of production, and reduction of excess labor by retrenchment, by offering voluntary retirement scheme. सो लोकांना म्हणजे थोडं मशीन बेस्ड असं काम होणं गरजेचं असतं जास्तीत जास्त प्रॉफिटसाठी. असा विचार करा, आपण पूर्वी हँडलूम म्हणजे हातमाग वापरायचो आणि आता आपण हँडलूम नाही वापरत, आपण आता यंत्रमाग वापरतो. लाईक आपण जास्त मेकनाइज्ड झालोय. मग पूर्वी हँडलूमसाठी जितके वर्कर लागायचे तितके आता यंत्रमागावर कापड तयार करताना लागत असतील का? सांगा बरं, लागत असतील का तितके वर्कर जितके पूर्वी हातमागावर काम करताना लागायचे तितके? नाही. येस, नाही. दुसरं एक एक्झाम्पल बघा, पूर्वी प्रेस असायची, बरोबर ना? सो जी प्रेस असायची त्याच्यात पूर्वी छोटे छोटे खिळे वापरून एखादं जे मटेरियल प्रिंट करायचंय त्याचं कंपोजिशन केलं जायचं आणि मग ती कंपोजिशन झालं की त्याची प्रिंट काढली जायची. आज तशी प्रोसेस तुम्हाला दिसते का? आज तसे खिळे वगैरे अरेंज करायला लागतात का कुठची प्रिंट काढण्यासाठी? आपण काय करतो? No. पीडीएफ क्रिएट करतो आणि त्याच्या प्रिंट काढतो, बरोबर ना? येस. म्हणजेच मला सांगा, येस मॅम. पूर्वी ते खिळे अरेंज करायला जितके वर्कर लागत असतील तितकं पीडीएफ ची प्रिंट काढायला वेळ लागत असेल आणि वर्कर लागत असतील? नाही. मग आता हे जे वर्कर पूर्वी खिळे अरेंज करत होते, कदाचित त्यांना पीडीएफ मध्ये काम करणं किंवा पीडीएफ फॉर्मॅटमध्ये काम करणं नसेल येत. मग आपोआपच त्यांना VRS घ्यायला लागते आणि त्यांची एम्प्लॉयमेंट कमी होते.
New industrial development is capital incentive using largest or latest technologies. As a result, there is a less scope for new employment opportunities. म्हणजेच खूपदा अशा वर्कर्सचं काम हे म्हणजे माणसांचं किंवा वर्कर्सचं काम हे मशीन्स कडून टेक ओव्हर केलं जातं आणि त्यामुळे कुठेतरी अनएम्प्लॉयमेंट घडून येते. म्हणूनच असं म्हटलं जातं की जे तुमच्यासाठीही गरजेचं आहे लक्षात घेणं, की माझा जॉब उद्या 10 वर्षांनी मी हा जॉब करू शकणार आहे का? हा जॉब टिकेल का मार्केटमध्ये याचा विचार केला पाहिजे. ओके. म्हणजे अ, गेल्या काही वर्षात जॉब स्ट्रक्चरमध्ये इतका बदल झालाय, की मशीन्समुळे पूर्वी जे जॉब केले जायचे ते आता उरलेच नाहीये. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर मगाशी म्हटलं तसं, की खिळे अरेंज करून प्रेसमध्ये करणारे जे वर्कर होते, आज तो जॉब मार्केटमध्ये नाहीये. आज तुम्हाला कॉम्प्युटर येणं गरजेचं आहे. आज तुम्हाला त्याच्याशी रिलेटेड स्किल्स येणं गरजेचं आहे किंवा अ, पूर्वी जर समजा तुम्ही रोड कन्स्ट्रक्शनमध्ये काम करत असाल आणि रोड कन्स्ट्रक्शनमध्ये एखाद्या वेगळ्या टाइपचा रोड, की ज्याच्यात कुदळ, फावडं घेऊन तुम्हाला सगळाच्या सगळा रोड खणून काढावा लागत असेल. आज वेगवेगळी मशीन्स वापरून तो केला जातोय. याचाच अर्थ कुठेतरी नवीन मशीन वापरताना आपण एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज डेफिनेटली कमी करतोय. पण असं सांगा, तुम्हाला जर कोणी ऑप्शन दिला, की चांगलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग तुम्ही एक्सेप्ट करू शकाल, पण त्या बदल्यात 2 लोकांचे जॉब जातील. व्हॉट विल यू चूज? तुमचं आयुष्य चांगलं होणं की समोरच्याचा जॉब जाणं? सांगा मला ऑनेस्ट तुमचं ओपिनियन. तुम्हाला जर तुम्ही कॉम्प्युटरमध्ये चांगलं शिकलात म्हणून 2 लाख पर ॲनमची सॅलरी मिळाली. हं? आणि त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात आलं की ह्याच्या आधी जे काका काम करत होते ज्यांना 40,000 रुपये पर मंथ मिळत होते, अशा 2 काकांचे जॉब जाणार आहेत. त्या 2 काका काकूंचे असं म्हणू. व्हॉट विल यू चूज? 2 लाखाचा तुमचा पगार की त्यांचा जॉब? टेल मी. शांत नका बसू, मला उत्तर हवंय. जॉब महत्वाची आहे मॅडम. एक्झॅक्टली. सो तनय, कॅन यू जस्ट टेल मी अगेन? मला ऐकायला नाही आलं. मॅम मी म्हणतो त्यांचा जॉब महत्वाचा आहे. एक्झॅक्टली. पण समजा तुझ्या हातात ऑफर लेटर आहे 2 लाखाचं आणि तुला उद्यापासून कामाला जायचंय आणि ते जाताना तुझ्या लक्षात आलं की याच्यामुळे ना मागे जे एक साधारण 40-45 वर्षांचे 2 काका होते त्यांना काढून मला जॉबवर घेतलं जात आहे. व्हॉट विल यू चूज? नाही मॅम, त्यांचा जॉब महत्वाचा, मला असंच वाटतंय. ओके, सो देर विल बी व्हेरी लेस पीपल टू थिंक दॅट. अँड आय एम नॉट सेइंग की जे असा विचार करतात की माझा 2 लाखाचा जॉब पण महत्वाचा आहे, दे आर रॉंग. कारण कुठेतरी व्हेरी ऑनेस्टली प्रत्येक जण स्वतःच्या लाईफ स्टँडर्डचा विचार करतो. डेफिनेटली जर आपण असा विचार करणार असू तर, पण इट्स व्हेरी सिम्पल फॅक्ट की काही झालं तरी बिकॉज मगाशी म्हटलं तसं व्हीआरएस स्कीम का आणायला लागल्या? व्हीआरएस स्कीम कारण जे पूर्वी अगदी एक्सपिरियन्स असलेले लोक सुद्धा या पर्टिक्युलर इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये काम करू शकत नव्हते. नवीन कम्प्युटरायझेशन, नवीन मेकॅनायझेशन. सो ऍज इट इज मी माझा जॉब जरी घालवला तरी माझ्या जागी कंपनी दुसऱ्या कुणाला तरी जॉबवर घेणार आहे. पण त्या काकांना मात्र कुठे ना कुठेतरी तिथे व्हॉलंटरी रिटायरमेंट घेणं हे गरजेचं होऊन बसलं. सो मी असं म्हणत नाहीये की हे फेअर आहे, बिलकुलच नाही. पण म्हणून ज्याने जॉब घेतला तो अनफेअर माणूस आहे असंही मला म्हणायचं नाहीये. त्याने रिक्वायर स्किल मिळवली आणि म्हणून त्याला जॉब मिळाला. इट्स द लाईफ, सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. जीवो जीवस्य जीवनम. प्रत्येक जीव दुसऱ्या जीवावर जगतो. आय एम नॉट गोइंग इन टू फिलॉसॉफी, पण इन अ वे आपण कधी ना कधीतरी दुसऱ्यावर डिपेंड राहून त्या अपॉर्च्युनिटीच्या काळात काम करतच असतो. असो, तर ऑर्गनाइज सेक्टरमध्ये एम्प्लॉयमेंट मात्र वाढली. ग्लोबलायझेशन, लिबरलायझेशन आणि प्रायव्हेटायझेशनमुळे इकॉनॉमिक रिफॉर्म्स झाल्या. एम्प्लॉयमेंट इन ऑर्गनाइज सेक्टर हॅज बीन इन अ वे वी कॅन से की ऑर्गनाइज सेक्टरमध्ये पर्सेंटेजमध्ये जरी डिक्लाइन होत असली तरी जॉब्स अवेलेबल वाढलेत. इन अ वे पब्लिक सेक्टरमध्ये जरी एम्प्लॉयमेंट कमी होत असली, गव्हर्नमेंट
ची एम्प्लॉयमेंट जरी कमी होत असली तरी वी कॅन से दॅट वेगवेगळे जॉब ॲव्हेन्यूज ओपन होतात. अर्थातच बेरोजगारी हा एक खूप मोठी समस्या म्हणून उदयाला येते. जर तुम्ही बघितलं तर 1999 ते 2000च्या काळात एम्प्लॉयमेंट इन द ऑर्गनाइज्ड सेक्टर वॉज अबाउट 7% ऑफ टोटल एम्प्लॉयमेंट इन इंडिया. आणि आज ती कुठेतरी डिक्लाइन होतीये. द डिक्लाइनिंग ऑफ अ पर्सेंटेज ऑफ जॉब्स अवेलेबल इन ऑर्गनाइज्ड सेक्टर was mainly because jobless economic growth in organized sector even today. आणि म्हणून आपण असं म्हणू शकतो की ज्या विचाराने ग्लोबलायझेशन घडवून आणलं गेलं होतं तिथे कुठेतरी थोडीशी पॉलिसी गॅप आहे. म्हणजे त्या प्रकारे पॉलिसी बनवल्या गेल्या नाहीयेत गव्हर्नमेंट कडून की ज्याच्यातून नवीन जॉब्स क्रिएट होतील, नवीन बिझनेस सुरू होतील. सो सेल्फ रिलायंट ग्रोथ कशी असते की नुसते जॉब्स क्रिएट नाही झाले पाहिजेत, नवीन बिझनेसेस उभे राहिले पाहिजेत, नवीन प्रोडक्टिव्हिटी मार्केटमध्ये आली पाहिजे. आणि तुम्ही जर बघितलं तर ह्याला अलाइनमेंट असलेल्या काही स्कीम्स गव्हर्नमेंट कडून आजही चालवल्या जातात. सो इट इज लाईक स्टार्टअप इंडिया सारख्या असतील, मेक इन इंडिया सारख्या असतील, त्याच्यानंतर मनरेगा सारख्या असतील. या सगळ्या सिस्टीम्स कुठेतरी ही जॉबलेस इकॉनॉमिक ग्रोथ कमी करून त्या ठिकाणी एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी क्रिएट करणं याच्यासाठी राबवल्या जातात. ओव्हरऑल जर बघितलं तर कधी कधी डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये ग्लोबलायझेशन होताना कॉटेज इंडस्ट्रीज सारख्या असतील ज्या रुरल एरियात किंवा सेमी अर्बनाइज्ड रिजनमध्ये असतात, ऍग्रिकल्चर अँड ऍग्रिकल्चर रिलेटेड इंडस्ट्रीज असतील, तर तिथल्या वर्कर्स जे अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये असतात त्यांना कुठेतरी एक्सप्लॉइट केलं जातं. त्यांना लो वेजेस, नो पेड लिव्ह, मेडिकल फॅसिलिटीज नसणं, नो सर्व्हिस बेनिफिट्स, नो सिक्युरिटी जॉब, या अशा अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. देन देर इज न्यू एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज. डेफिनेटली आपल्याला हे लक्षात आलं की ऑर्गनाइज्ड अनऑर्गनाइज्ड सेक्टरमध्ये मिळून अनएम्प्लॉयमेंट दिसून येते किंवा अनएम्प्लॉयमेंटचं पर्सेंटेज वाढतंय. पण काही सेक्टर्स असे आहेत जे ग्लोबलायझेशनमुळे मोठ्या प्रमाणावर जॉब क्रिएट करणारे सेक्टर झालेत. आणि त्यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं सेक्टर म्हणजे इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी, दॅट इज IT सेक्टर. प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशनमुळे IT सेक्टर हे खूप मोठ्या प्रमाणावर बूम झालेलं सेक्टर आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं. आज इंटरनेट, ईमेल, कम्प्युटराइज्ड अकाउंटिंग, बिलिंग, बुकिंग या सगळ्या गोष्टींसाठी खूप मोठ्या प्रमाणावर यंग पीपलना वर्क्स अव्हेन्यूज ओपन आहेत, जॉब अव्हेन्यूज ओपन आहेत. आणि वेगवेगळ्या प्रकारचे असे जॉब्स, कॉल सेंटर्स, त्याच्यानंतर बिझनेस प्रोसेस आउटसोर्सिंग, दॅट इज BPOs, मेडिकल ट्रान्स्क्रिप्शन, अशा वेगवेगळ्या like more than 20,000 professionals today are working in a BOP. Even in banking, insurance, airline, and many such other business and sectors have opportunities to work in the IT people. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आपण असं म्हणू शकतो की पूर्वीचे जे ट्रेडिशनल एव्हेन्यूज होते जिथे तुम्हाला तिथे जॉब मिळणं सहज शक्य असतं, असं पूर्वी म्हटलं जायचं, तिथे जॉब मिळत नाहीये. पण नव्याने ग्रो करणारे जे सेक्टर आहेत तिथे मात्र जॉब्सच्या अपॉर्च्युनिटीज उघड्या झाल्यात. आता असे कोणते सेक्टर आहेत हे बघणं आपलं काम आहे. टेलिकॉम इंडस्ट्रीजमध्ये लाईक मोठ्या प्रमाणावर बूम झाली आहे या काळात. आणि हे सेक्टर मोठ्या प्रमाणावर ग्रो करत आहे, प्रायव्हेटाइज होत आहे. टुडे द इंडियन टेलिकॉम इंडस्ट्री डायरेक्टली एम्प्लॉईज ओव्हर 4 मिलियन पीपल. 4 मिलियन पेक्षा जास्त लोकांना या टेलिकॉम इंडस्ट्रीमध्ये जॉब दिले जातात. Seems like Sarji's good idea is making Dil Jo Chahe Paas Laye a reality with the network providing being happy to help. So हे सगळे टॅग्स आहेत जे वेगवेगळ्या कम्युनिकेशन कंपनीजचे किंवा आयडिया म्हणा, गुड आयडिया सरजी, म्हणजे असा विचार करा, हे सांगताना ही आयडिया कंपनीची टॅगलाईन होती, गुड आयडिया सरजी. दिल जो चाहे पास लाय, मला वाटतं इफ आय एम नॉट रॉंग BSNL किंवा वोडाफोनची असावी का, किंवा कुठल्या तरी अशा कंपनीची होती. आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांना तुम्ही बघताय, देर आर मोर दॅन 840 मिलियन मोबाईल फोन्स युजर नाउ स्प्रेड अक्रॉस द कंट्री, विच इज ट्वाइस ॲज द पॉप्युलेशन ऑफ USA. USAच्या दुप्पट पॉप्युलेशन एवढ्या लोकांकडे आज फोन्स आहेत भारतात. आणि त्यामुळे कुठेतरी त्या रिलेटेड जे जॉब्स आहेत ते जॉब्स बूम करतायत आणि त्या
सेक्टरमध्ये ग्रोथ आहे, जॉब मिळण्याची शक्यता जास्त आहे. बायोटेक्नॉलॉजी अँड बायो इन्फॉर्मेशन. विथ प्रायव्हेटायझेशन अँड ग्लोबलायझेशन, द नंबर ऑफ जॉब opportunities are increasing in the field of medical research centers. India has good talented people for research with the postgraduate qualifications in biotechnology are appointed at the number of research centers in private as well as public sector. वेगवेगळ्या सेक्टरमध्ये बायोटेक्नॉलॉजीच्या, बायो इन्फॉर्मेटिक्सच्या, थोड्या अकॅडमिक म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएटच्या डिग्रीवरती आणि तुमच्या अकॅडमिक स्कोअर वरती तुम्हाला या सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणावर जॉब मिळू शकतात. हेल्थकेअर सेक्टरमध्ये वेगवेगळे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत. अपोलो, मॅक्स, रॅनबॅक्सी, डंकन्स, वॉकहार्ट्स आणि टाटा यांच्यासारखे यांची चेन हॉस्पिटल्स आहेत भारतात, की जे हेल्थ केअर वर्क देतात. यांचं ऍडमिनिस्ट्रेशन, अकाउंट्स, मॅनेजर, इव्हन पब्लिक सर्व्हिसेस ह्यामध्ये तुम्ही हेल्थकेअर वर्कर नसला तरी मोठमोठ्या प्रमाणावरती जॉब्स मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अर्थातच ग्लोबलायझेशन हे त्याच्या मागे आहे. फिटनेस सेंटर्स, लुकिंग ब्युटिफुल अँड हँडसम अँड कीपिंग गुड हेल्थ इज नो लॉंगर द लक्झरी. प्रत्येक जण स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे फिटनेस सेंटर्स खूप मोठ्या प्रमाणावर भारतात अलार्मिंग रेटने सुरू होत आहेत. ब्युटी ट्रीटमेंट, स्किन केअर, फिटनेस, हेअर स्टायलिंग सेंटर्स हॅव ओपनड इन द मेजर टाउन्स अँड द सिटीज ऑफ इंडिया आणि तिथे मोठ्या प्रमाणावर जॉब्स अवेलेबल आहेत बिकॉज ऑफ ग्लोबलायझेशन. आपण नवीन स्टाईल्स अडॉप्ट करू शकतोय, आपण नवीन फिटनेसची टेक्निक्स अडॉप्ट करू शकतोय. आपोआपच त्या प्रकारात हे सेक्टरही ग्रो करत आहे. एंटरटेनमेंट इंडस्ट्री, मला वाटतं डान्स, ड्रामा, सिंगिंग, म्युझिक, सिनेमा या सगळ्या प्रकारात खूप मोठ्या प्रमाणावर किती बूम झाली आहे मी तुम्हाला सांगणं म्हणजे इट्स लाईक मी सचिन तेंडुलकरला त्याने बॅट कशी हातात धरावी सांगणार काय. आपण सगळेच जण सिनेमाच्या बाबतीत, ड्रामाच्या बाबतीत, म्युझिकच्या बाबतीत अवेअर आहोत. नवीन वाढणारी इंडस्ट्रीज हे आपण बघतो आणि त्यामुळे कुठेतरी ही सगळी फील्ड सुद्धा अगदी सोप्या सोप्या गोष्टींसाठी, प्रत्येक वेळी तुम्हाला ऍक्टर, ऍक्ट्रेस किंवा मॉडेल व्हायला लागत नाही, तर त्याच्याशी रिलेटेड जे बॅकस्टेज जॉब असतात त्याच्यासाठी ओपन झाली आहेत. नवीन टेक्निक्स आली आहेत ह्या सगळ्यात. देन रिटेलिंग, privatization and globalization have made retail sector the second largest employment sector in India. रिटेलिंग मध्ये दुसऱ्या मोठ्या क्रमांकावरती भारतात जॉब्स मिळतात. भारतात 100हून अधिक मॉल्स आहेत आणि 50,000हून अधिक लोकांना तिथे जॉब मिळतात. बिग बाजार, फूड मॉल, डी मार्ट, आर मॉल अँड मोर हे ऍक्च्युअली दुकानाचं नाव आहे. अशा वेगवेगळ्या मॉल्स मधून भारतात जॉब्स मिळतात आणि अगेन मोठमोठ्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे जॉब्स असतात. एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स मध्ये प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशनमुळे नवीन कोर्सेस सुरू झालेत, नवीन प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल झालंय. एज्युकेशन सेक्टर सुद्धा कुठेतरी ट्रेडिशनल लुकआउट सोडून कॉर्पोरेट एज्युकेशन सेक्टर बनू पाहतंय. तिथली क्वालिटी वाढते, तिथलं स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन वाढतंय आणि त्यामुळे तिथे एक्सपिरियन्स्ड ॲज वेल ॲज ट्रेन्ड लोकांची गरज आहे आणि त्यामुळे हे सेक्टरही खूप मोठ्या प्रमाणावर ग्रो करत आहे. अदर एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज मध्ये आपण बघू शकतो की अपार्ट फ्रॉम द अबाव मेन्शन्ड एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज, प्रायव्हेटायझेशन अँड ग्लोबलायझेशन ऑफ इंडियन इकॉनॉमी provides additional employment opportunities to large number of people in the graphic designs, animation, web designing, fashion designing, textile industries, interior designing and product designing आणि अशा वेगवेगळ्या कामांमध्ये. आणि कुठेतरी म्हणजे आपण असं मगाशी म्हटल्याप्रमाणे ट्रेडिशनलिस्टिक स्ट्रक्चर सोडून जर जॉब्स बघितले तर नव्या अव्हेन्यूज मध्ये मोठ्या प्रमाणावर जॉब उपलब्ध होत आहेत. ग्लोबलायझेशनमुळे डेफिनेटली इंटरनल आणि इंटरनॅशनल अशा दोन प्रकारची मायग्रेशन्स वाढली आहेत. अ मायग्रेशन विदिन द कंट्री, एका गावातून दुसऱ्या गावात, एका गावातून दुसऱ्या शहरात, शहरातून गावात, असं जेव्हा मायग्रेशन होतं, मायग्रेशन विदिन द कंट्री इज कॉल्ड इंटरनल मायग्रेशन, whereas migration from one country to another, it is called international migration. The country from which people migrate is called sender country. जर समजा मी भारतातून सिंगापूरमध्ये मायग्रेट झाले, सो भारत बिकम्स इंडिया बिकम्स सेंडर कंट्री, whereas सिंगापूर बिकम्स द रिसिविंग कंट्री. सो द कंट्री टू वेअर द मायग्रेटर्स मायग्रेट इज कॉल्ड ॲज रिसिविंग कंट्री. जे लोक मायग्रेशन करतात, द पीपल मायग्रेट फ्रॉम देअर ओन कंट्री टू अनदर कंट्री, दे आर कॉल्ड एमिग्रंट्स अँड सच मायग्रेशन इज कॉल्ड एमिग्रेशन. जेव्हा
लोक एका कंट्रीतून दुसऱ्या कंट्रीमध्ये मायग्रेशन करतात तेव्हा त्याला इमिग्रंट्स असं म्हटलं जातं आणि ह्या प्रोसेसला इमिग्रेशन असं म्हटलं जातं. इंडियन मायग्रेशन टू USA, UK, France, Germany or any other country is known as immigration. When people migrate from other country to your own country, they are called immigrants. Okay, immigrants आणि immigrants. आलेले लोक असतील त्याला इमिग्रंट्स म्हणतात, आपल्या देशात आलेले, आणि त्याला इमिग्रेशन असं म्हटलं जातं. वेराज जर गेले असतील तर त्याला एमिग्रेशन म्हटलं जातं आणि त्यांना एमिग्रंट्स लोकांना संबोधलं जातं. So people from USA, UK, France, Germany or from any other country, if they migrate to India, we call them immigrants and the process is called immigration. वेगवेगळ्या कामांसाठी जॉब, एज्युकेशन, जास्त पगार, ऍडव्हेंचर, रिस्क बेअरिंग पीपल, हे सगळे लोक कुठच्या तरी नव्या ऍडव्हेंचरसाठी, नव्या प्रगतीसाठी, आयुष्यात काहीतरी वेगळं करण्यासाठी किंवा त्यांच्या पॅशन फॉलो करण्यासाठी म्हणून किंवा गरज म्हणून परदेशात किंवा परराज्यात किंवा वेगळ्या शहरात मायग्रेट करून जातात. ओके, इट कॅन बी इंटरनल मायग्रेशन और इंटरनॅशनल मायग्रेशन. होपफुली तुम्हाला या कन्सेप्ट लक्षात आले आहेत. इम्पॅक्ट ऑफ मायग्रेशन कशा आहेत, काय आहेत, तर ओरिजिन कंट्रीवर काय होतं, जिथून मायग्रेशन झालंय त्यांच्यावर काय इम्पॅक्ट होतो. देर इज अ सिग्निफिकंट इम्प्रुव्हमेंट ऑफ द लाईफस्टाईल ऑफ द फॅमिलीज इन द होम कंट्रीज. फॉर एक्झाम्पल केरळ. सो जे होम कंट्रीज असतात तिथल्या फॅमिलीजच्या लाईफस्टाईलमध्ये बदल होतो कारण त्यांना जास्त अर्थातच इन्कम सोर्स मिळतो. देर इज इन्क्रीजिंग कन्झ्युमरिझम अमंग्स द फॅमिलीज ऑफ इमिग्रंट्स इन होम कंट्रीज. सो जास्त पगार मिळाल्यामुळे कन्झ्युमर खरेदी वाढते, डिमांड वाढते. देर इज अ रायझिंग ॲटिट्यूड ऑफ डिपेंडन्सी अमंग्स द फॅमिलीज ऑफ इमिग्रंट्स इन होम कंट्रीज. सो इमिग्रंट्स जे असतात होम कंट्रीजचे ते त्यांच्यावर जास्त डिपेंड होतात होम कंट्रीतले लोक. ब्रेन ड्रेन इज सिरियस प्रॉब्लेम इन द सेंडर कंट्री सिन्स देर आर मेनी मायग्रंट्स हु आर वेल एज्युकेटेड, स्किल्ड अँड ट्रेन्ड प्रोफेशनल. For example, many doctors, engineers and IT peoples working in US, UK. So असा विचार करा की या देशातून त्या देशात इमिग्रेशन केल्यामुळे किंवा आपण असं म्हणून मायग्रेशन केल्यामुळे ज्या देशातून मायग्रेशन केलं, सेंडर कंट्री जी असेल, तिथे जी बुद्धीचं बळ आहे असं जे म्हणू किंवा तिथलं जे इंटलेक्च्युअल लेवल आहे ती कमी होते कारण तिथल्या लोकांच्या बुद्धीचा वापर दुसऱ्या देशातल्या जॉबमध्ये केला जातो. 2007 मध्ये इंडिया रिसीव्ड $27 billion फ्रॉम द पीपल वर्किंग अब्रॉड. खूप मोठ्या प्रमाणावर इमिग्रेशन आणि इमिग्रेशन याच्यामुळे रेव्हेन्यू कलेक्शन होतो डेफिनेटली, पण त्याचा इम्पॅक्ट कुठेतरी दोन्ही कंट्रीजवर वेगवेगळ्या प्रकारे होतो, रिसिव्हिंग कंट्रीज आणि सेंडर कंट्रीज. What is the impact of migration on receiving countries? In the host country, immigrants are many times the object of prejudice and discrimination. They are not considered equals of native people. जे ओरिजिनली राहणारे लोक असतात त्यांच्यापेक्षा त्यांना कुठेतरी असमानतेची वागणूक मिळते ज्यांनी मायग्रेशन केलं असतं त्यांना. In many countries, immigrants are paid lower wages than the native people for same work. समान कामासाठी जे इमिग्रंट्स असतात, जे बाहेरून आलेले लोक असतात, त्यांना कमी पे केलं जातं. Immigrants find it difficult to adjust with changes in climate, food habits, customs and new culture. So वातावरण, खाण्याच्या सवयी, कस्टम्स, ट्रेडिशन्स आणि नवीन कल्चर ह्याच्याशी ऍडजस्टमेंट करणं हे मायग्रेट केलेल्या लोकांना थोडं कठीण जातं. इमिग्रंट्स इन द रिसिव्हिंग कंट्रीज आर एज्युकेटेड, स्किल्ड अँड ट्रेन्ड पर्सन्स. Therefore, without making any investment on education skill, they get the best quality human resources for their economic development. जे रिसिव्हिंग कंट्री आहेत त्यांना चांगले स्किल्ड लोक मिळतात. हे होतं इम्पॅक्ट ऑफ मायग्रेशन ऑन रिसिव्हिंग कंट्रीज अँड इम्पॅक्ट ऑफ मायग्रेशन ऑन कंट्रीज ऑफ ओरिजिन. आपण मायग्रेशन म्हणजे काय बघितलं आणि इंडस्ट्रीवरती ग्लोबलायझेशनचे काय इम्पॅक्ट होतात, निगेटिव्ह पॉझिटिव्ह, ते पाहिले. तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता आणि प्लीज व्हिडिओच्या युट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुमची अटेंडन्स लावा कारण ते अटेंडन्स आता चेक होतात. सो आपण आज इथे थांबूया. हा धडा इथे संपलाय आणि उद्यापासून पुढच्या धड्याला सुरुवात करूया. ओके, बाय, हॅव अ नाईस डे आहे. टाटा.